हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला चौथा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ज्ञानयोग, ज्ञानाचा योग. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला चौथा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ज्ञानयोग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे 18 दिवसाचा हा कोर्स उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर आपण सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून पुढे जाऊया. अध्याय सुरू करण्यापूर्वी माझा रोजप्रमाणे प्रश्न आहे, आपण कालच्या अध्यायामध्ये काय शिकलो? कोण सांगणार मला? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला माताजी. आपण तिसऱ्या अध्यायात बघितलं की आपली ओळख काय आहे असं त्यांनी सांगितलं की कर्म करण्यासाठी शरीर आहे, परंतु ते नाशवंत आहे आणि तो आत्मा आहे तो निरंतर तसाच असतो. तसंच कर्मकांडाबद्दल पण सांगितलंय की त्यांनी अर्जुनाला सांगितलं की तू फळाची अपेक्षा करू नको, कोण जिंकेल, कोणाचा मृत्यू होईल, तुला फक्त प्रजेचं रक्षण करायचं आहे आणि तुला भक्ती प्रपंचात माझी सेवा करायची आहे असं त्यांनी सांगितले. तुझी मनाची अवस्था जरी डळमळीत झाली असली तरी तुला दृढनिश्चय करून माझी सेवा म्हणून तुला हे सगळं करायचं आहे, योग कर्म करायचं आहे असं त्यांनी सांगितलं. खूप छान माताजी. अजून कोणाला सांगायचं आहे? हरे कृष्ण. ओके, हरकत नाही. हा गंगाधर प्रभूजी बोला. कर्म करताना जे आपण जे कर्म करतो
ते कर्म भगवानाला साक्षी ठेवून जर केलं तर आपण त्या कर्मबंधनामध्ये अडकत नाही. म्हणून मनुष्याने नेहमी भगवंताचं कोणतंही कर्म करताना भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, असं त्याच्यामध्ये नंतर त्यागाच्या चक्राची माहिती आपल्याला देण्यात आली त्यावेळेस. त्याच्यानंतर 5 प्रकारचे कर्म सांगितलेले आहे. ऋषी, पितृ, ब्रह्म, भूतयज्ञ, नरयज्ञ वगैरे असे 5 ही कर्माची माहिती. हा. खूप छान, खूप छान. माताजी आणि प्रभूजीने खूप छान सांगितलेलं आहे. आपण लगेचच पुढे जाऊया. हरे कृष्णा. तर कालचा आपला होता कर्मयोग. आपण पहिल्या अध्यायामध्ये पाहिलं आहे की अर्जुनाच्या मनामध्ये असंख्य विचार म्हणू शकतो, असंख्य शंका निर्माण झालेल्या आहेत. अर्जुनाची अवस्था ही दोलायमान अवस्था झालेली आहे. मन अत्यंत दुर्बळ झालेलं आहे आणि ते भगवंताला शरण गेलेले आहेत, भगवंताला गुरु मानलेलं आहे आणि ते सांगतायत की माझ्या मनाची अवस्था अशी आहे की मला योग्य अयोग्याची अजिबात जाणीव नाही आहे किंवा मला समजतच नाही आहे आणि म्हणून मला हे युद्ध आता करायचं नाही आहे असं माझं मन मला सांगतं आहे. तर मला कृपया तुम्ही योग्य मार्गदर्शन करा. आणि भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून जी सुरुवात केलेली आहे त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला भगवंतांनी मुद्दे मांडले आहेत की आपल्याला हे आहे, तुला जे जे वाटतं आहे त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवंताने दिलेलं आहे. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये आपण काल पाहिलं तर कालचा आपला कर्मयोग होता. कुठल्याही अध्यायाचं नाव आपण पाहिलं की कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, कर्मसन्यास योग आहे. योग म्हणजे नेमकं काय? तर योग हा युज शब्द आहे. युज मूळ धातू, आपण शब्द नाही म्हणत, संस्कृतमध्ये धातू म्हणतो, मूळ धातू. त्याचा अर्थ असा आहे की भगवंताशी अनुसंधान साधणे. मग कर्मयोग म्हणजे काय? तर कर्म करता करता भगवंताशी अनुसंधान साधणे. मग जो आपण कर्मकांड करतो, आपण कर्माशिवाय राहू शकतो का? नाही. आपण नुसतं शांतपणे बसू शकतो का? नाही. श्वास तरी सुरू असतो, मनात असंख्य विचार सुरू असतात. त्यामुळे आपण कर्म करत नाही असं होत नाही. पण ते कर्मकांडाचा कर्मयोग किंवा कर्मकांडाचा कर्मयज्ञ, मग तो कर्मयज्ञ केव्हा होतो किंवा कर्मयोग केव्हा होतो, म्हणजे तो परमेश्वराशी कसा जोडला जातो, तर हे कुठेतरी आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं. आणि मग फळाची अपेक्षा न ठेवता, ज्याला आपण निष्काम कर्म म्हटलेलं आहे, आणि मग ते करता करता आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो. आणि मग त्याच्यासाठीच भगवंतांनी व्यवस्था इथे निर्माण केलेली आहे, चतुर्वर्ण व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि प्रत्येकाला आपापलं कर्म करता करता तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचा. प्रपंच करता करता तुम्ही परमार्थ साधा, असं कुठेतरी काल भगवंत सांगता आहेत. कर्माचा तुम्ही कर्मयज्ञ करा, त्याला आपण कर्मयोग सुद्धा म्हणतो. आणि हे सगळं सांगत असताना भगवंत अर्जुनाला आठवण करून देत आहात की तू कोण आहेस? तू एक राजा आहेस, तू एक सेनापती आहे, ह्या सेनेचं तू नेतृत्व करतो आहेस. मग एक नेता कसा असला पाहिजे, तर एक राजा कसा असला पाहिजे, एक लीडर कसा असला पाहिजे. आणि मग भगवंत सांगता आहेत की जसं राजाचं आचरण, जसं नेत्याचं आचरण, तसंच त्याचे अनुयायी आचरण करतील. मग तू आज एक नेतृत्व करतो आहेस, एवढी तू 7 औक्षणी सेना इथे घेऊन आलेला आहेस. तर त्या सेनेचं नेतृत्व करताना जर तूच युद्धभूमी सोडून शस्त्र जर बाजूला सारून तू जर पळून गेलास, तू निघून गेलास, तर तुझ्या या सेनेचं काय होईल? त्यामुळे एका नेत्याचं, एका राजाचं, एका लीडरचं नेतृत्व कसं असलं पाहिजे, आचरण कसं असलं पाहिजे, हे भगवंत कुठेतरी सांगता आहेत. आणि हे सगळं करत असताना भगवंत आपण सतत कर्म करतो आहे. मग अर्जुनाच्या मनात हे का विचार आले, तर हे सांगत असताना पुढे भगवंत सांगत आहेत की आपण जे आहोत, आपण हे कर्म करतो आहोत. बऱ्याच वेळा असं वाटतं की अर्जुनाचा प्रश्न होता की मी हे कर्म करतो आहे, किंवा बऱ्याच वेळा असं होतं की आपली इच्छा नसतानाही एखादी प्रतिक्रिया आपण करतो किंवा एक पटकन रिॲक्ट होतो. नंतर आपल्याला वाटतं अरे आपण असं कसं झालं आहे, का झालं. मग त्याच्यावर भगवंत सांगता आहेत की आपल्याला आपल्याला असं वाटतं की मी करता आहे आणि मी सगळं हे करतो आहे. पण आपण कोणाच्या नियंत्रणाखाली आहोत? तर 3 गुणांच्या नियंत्रणाखाली आहोत. सत्व, रज आणि तम, या 3 गुणांच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि रजोगुण आणि तमोगुण यामुळे निर्माण झालेला काम आणि क्रोध,
याचा प्रभाव पडाव आपल्यावर नेहमी जास्त असतो आणि तोच एक मोठा शत्रू आहे. आपण कालच्या अध्यायात पाहिलं की आपला सगळ्यात मोठा शत्रू कुठला असेल तर आपल्यामधली कामवासना, आपल्यामधली इच्छा, आकांक्षा, आपण ह्या भौतिक इच्छा, भौतिक प्रलोभनं आणि त्याची महत्वाकांक्षा हे जे आहे हे इहम वैरिणाम. इथेच कुठेतरी भगवंतांनी अर्जुनाचा प्रश्न होता आणि अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देत आहे. मग हे सगळं उत्तर देत असताना अर्जुनाला मग प्रश्न पडला आहे की नेमकं मग आपण भगवंतापर्यंत आपण पोचायचं आहे, भगवंतापर्यंत ला आपलं कर्म अर्पण करायचं आहे, तर मग भगवंत नेमके आहेत कोण? मग हे कर्म आपलं आपण काल विहित कर्म पाहिले, 5 प्रकारचे विहित कर्म पाहिले. मग ते कर्म योग्य आहे का अयोग्य आहे हे कसं आपल्याला समजणार? आपण जी कृती करतो आहोत ती योग्य आहे का अयोग्य आहे हे कसं समजणार? म्हणून भगवंत लगेच आपल्याला ज्ञानयोग सांगताहेत. म्हणून 4था अध्याय ज्ञानयोग. तुम्ही कर्म करा, पण तुम्ही ते आध्यात्मिक कर्म करा. मग आध्यात्मिक ज्ञान काय आहे हे 4थ्या अध्यायात सांगितलेलं आहे. आपला प्रत्येक अध्याय ही एक साखळी आहे, ही एक शृंखला आहे. एकात एक असा अडकत गेलेला आहे आणि मग ते अशा माळेप्रमाणे तो अध्याय आहे. त्यामुळे काल कर्मयोग सांगितला, पण आज ते कर्म करताना आपल्याला ज्ञानाची गरज आहे. त्याशिवाय आपण कृती करू शकत नाही आणि म्हणून आज आपल्याला ज्ञानयोग शिकायचा आहे. मागच्या अध्यायामध्ये आपल्याला भगवंतांबद्दल अतींद्रिय ज्ञान आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग सर्व मार्गाचं ध्येय आणि वर्णाश्रम व्यवस्थेचा निर्माता म्हणून भगवान श्रीकृष्ण. पुन्हा आज कर्मयोगाबद्दल भगवंत आज सांगता आहेत. त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होतं आणि पारंपरिक ज्ञानाचा सारांश. मग आता आपण ही भगवद्गीता आहे जे तत्वज्ञान जे आपण शिकतो आहोत, आजचा आपला 4था अध्याय आहे, तर याचा थोडासा इतिहास इथे भगवंतांनी सांगितलेला आहे. भगवद्गीतेचा इतिहास काय आहे? श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहम अव्ययम विवस्वान मनवे प्राह मनु इक्ष्वाकवे अब्रवीत. मग इथे भगवान म्हणत आहेत, श्री भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचा पिता मनु यांना सांगितलं होतं आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. म्हणजे इथे भगवंत आता सांगता आहेत की मी हे जे तत्वज्ञान आहे हे मी आता अर्जुनाला तुला सांगतो आहे असं नाही, तर सगळ्यात पहिले मी हे ज्ञान कोणाला दिलं आहे, तर हे ज्ञान मी सूर्यदेव विवस्वान जे 12 सूर्य आहेत त्याच्यातला जो विवस्वान जे आहेत तर त्यांना हे मी ज्ञान दिलेलं आहे. आणि मग त्यांनी ते ज्ञान कोणाला दिलेलं आहे म्हणजे भगवंतांचे शिष्य आपण म्हणू शकतो. सूर्यदेव विवस्वान यांना ते तत्वज्ञान ते ज्ञान भगवंतांनी प्रदान केलेलं आहे. आणि म्हणजे गुरु शिष्य परंपरा आपण म्हणतो, तर त्या विवस्वान यांनी त्यांचे शिष्य मानव जातीचे प्रथम पिता आपण म्हणू शकतो की प्रथम मानव जे आहेत मनु यांना ते दिलेले आहे. आणि मग मनु यांनी कोणाला दिलेले आहेत की पृथ्वीचा जो प्रथम राजा आहे किंवा मनु यांच्याकडनं ते पृथ्वीवर हे तत्वज्ञान आलेलं आहे, त्यांनी ते इक्ष्वाकू यांना दिलेलं आहे. इक्ष्वाकू वंशात आपल्याला माहिती असतील ऐकून, तर इक्ष्वाकू वंशामध्ये प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता. म्हणजे अशा पद्धतीने हे तत्वज्ञान गुरु शिष्य परंपरेनुसार ते पृथ्वीवर आलेलं आहे. हे आजचं असं नाही आहे. पण काय झालं, परंतु पुढे भगवंत सांगताहेत एवं भगवंत म्हणतात परंतु एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षय विदु स कालनेह महता योगे नष्ट परंतप. म्हणून म्हणत आहेत की याप्रमाणे जे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आलं आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतलं, पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा कुठेतरी खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसतं. मग हे जे ज्ञान जे आहे हे गुरु शिष्य परंपरेनुसार इथे आलं, इथवर पोचलं. पण काय झालं की ते पुढे पुढे जात आहे, लोकांमध्ये पसरत आहे, प्रजेमध्ये पसरत आहे, पण काळाच्या ओघात ते लुप्त झालं. आणि म्हणून भगवंत अवतार घेऊन पुन्हा हे ज्ञान परत एकदा सांगण्यासाठी इथं आलेले आहेत. त्याच्या आधी आपण थोडंसं बघूया की गुरु शिष्य परंपरा काय आहे. पहिल्या अध्यायात तुम्हाला आठवत असेल तर हे जे चित्र आहे हे आपण पाहिलं होतं आणि तिथे आपण डेटा केबलचं आपण
चार्जरचं उदाहरण पाहिलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर. तर गुरु शिष्य परंपरा, तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा परमेश्वर ज्यांना आपण म्हणतो, तर त्यांनी हे तत्वज्ञान कोणाला दिलं आहे? तर त्यांनी भगवान ब्रह्म यांना दिलेलं आहे, श्री लक्ष्मी यांना दिलेलं आहे, भगवान शिव यांना दिलेलं आहे आणि 4 कुमार जे सनत कुमार आहेत त्यांना हे दिलेलं आहे. मग त्यांच्या शिष्यांनी त्यांना त्यांनी हे जे तत्वज्ञान झालेलं आहे, त्यांनी त्यांच्या शिष्यांना तसंच्या तसं दिलेलं आहे. मग भगवान ब्रह्म यांचे शिष्य कोण आहेत? माधवाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामी, निंबकाचार्य, हे प्रत्येकाने आपापली जी शिष्य परंपरा आहे, हे तत्वज्ञान पुढे नेण्याचा हा वारसा जो आहे आपल्याला मिळालेला, हा ज्ञानाचा वारसा पुढे नेण्याचं काम जे आहे ते चालू केलेलं आहे. हे याला 4 संप्रदाय म्हणतात. आपल्याकडे बघा शिव संप्रदाय, तुम्हाला माहिती असेल, ऐकण्यामध्ये असेल, लक्ष्मी संप्रदाय आहे, ब्रह्म संप्रदाय आहे, कुमार संप्रदाय आहे. हे मेन 4 संप्रदाय, हे मेन 4 शिष्य परंपरा, हे जे शिष्य आहेत भगवंताचे आपण म्हणू शकतो आणि त्यांचे अनुयायी असे ही गुरु परंपरा साखळी जी आहे, ही शृंखला जी आहे आणि अशा पद्धतीने ते ज्ञान पुढे होत आपल्याकडे बघा श्री प्रभुपाद यांनी आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचवलेलं आहे. मग आता अर्जुनाचा लगेच प्रश्न आहे, पण तू असं कसं शक्य आहे? तू सूर्यदेव विवस्वानांना कसं देणार? कारण की अर्जुन हे सुद्धा ज्ञानी होते. त्यांनी द्रोणाचार्यांचे आवडते शिष्य होते. आवडते शिष्य का होते? कारण की त्यांना जे काही ज्ञान देत होते ते उत्तम पद्धतीने ग्रहण करत होते. त्यामुळे ते श्रेष्ठ असे शिष्य असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी माहिती होत्या, वेद माहिती आहे, शास्त्र माहिती आहे आणि म्हणून अर्जुनाच्या डोक्यात लगेच प्रश्न आला, की हे कसं शक्य आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणजे कृष्ण आणि ह्या तर कारण की आत्तेभाऊ आंबेभाऊ होते, एकत्र वाढले, एकत्र खेळले. मग हे कसं शक्य आहे? सूर्यदेव विवस्वान तर कुठल्या काळामध्ये होते? आणि मग त्याचं उत्तर देण्यासाठी आधी आपण एक थोडासा इथे बघणार आहोत, की हे आपण भागवतम मधून आणि भगवद्गीते या दोघांचा आधार घेऊन आपण ह्या 1-2 स्लाइड्स बनवलेल्या आहेत. तर एका जीवाचा प्रवास कसा असतो? आपल्या एका सजीवाचा प्रवास कसा असतो? आपण जीव म्हणू शकतो, जीवात्मा, सजीव, तुम्ही काहीही म्हणा. तर आपल्याला इथं तुम्हाला ह्या स्लाइडमध्ये दिसत आहे, की ब्रह्मदेव. आपल्याला आता माहिती आहे, की ब्रह्मांड आपण हळूहळू पुढे शिकणार आहोत. तुम्हाला गोलोका चार्टमध्ये आपल्या ब्रह्मांड काय आहे किंवा ब्रह्मांड कसं आहे, ते तुम्हाला फॉरवर्ड केलं जाईल. पण त्याआधी एक लक्षात घ्या, की आपल्याला एवढं माहिती आहे, की ब्रह्मदेव यांचा जो निर्मिती म्हणू शकतो, ती कोणापासून झालेली आहे? गर्भोदक्षाय विष्णू म्हणजे भगवान विष्णू, महाविष्णू जे आहेत, श्रीकृष्णाचा जो विस्तार आहे, विष्णू आणि विष्णूंचा जो विस्तार आहे किंवा आपण म्हणू शकतो गर्भोदक्षाय विष्णू आणि गर्भोदक्षाय विष्णूंच्या नाभी कमलातून ब्रह्मदेवांची निर्मिती झालेली आहे. आणि मग ब्रह्मदेवाचा कालावधी, ब्रह्मदेव काय आहेत, की महाविष्णूंच्या श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झाली आहेत आणि त्यामुळे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आपण म्हणू शकतो, की गर्भोदक्षाय विष्णू जे आहेत ते स्थित आहेत आणि ते त्या ब्रह्मांडाचं पालन पोषण करत आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे ब्रह्मदेव जे आहेत किंवा ब्रह्मांड जे आहे त्याला एक जीवन आहे, त्याला एक कालावधी आहे. मग तो कालावधी कसा आहे? तर ब्रह्मदेवाचा जो कालावधी आहे किंवा ब्रह्मांडाचं आपलं जे जीवन किंवा ब्रह्मदेवाचा जीवन कालावधी जो आहे तो किती आहे? तर तो 36,000 कल्प. आता 36,000 कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. एक कल्प म्हणजे एक दिवस. मग 36,000 दिवस हा देवाचा कालावधी आहे. आणि मग त्या दिवसाच्या रात्री म्हणजे जेवढे दिवस तेवढ्या रात्री असा हा ब्रह्मदेवाचा जीवनाचा कालावधी आहे. मग आता ह्या कालावधीमध्ये एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस, त्याच्यामध्ये 14 मन्वंतर आहेत. मग 14 मन्वंतर त्याच्या 15 संध्या, म्हणजे एक मन्वंतर हे आपण दिवस पकडलं तर त्याची रात्र म्हणजे संध्या, म्हणजे 14 मन्वंतराच्या 15 संध्या, म्हणजे एका दिवसामध्ये 14 मन्वंतर आणि 15 संध्या येतात. असे 14 मन्वंतर म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. मग या 14 मन्वंतरामधला एक मन्वंतर जर आपण पाहिलं
तर त्याच्या कालावधी किती आहे की त्याच्यामध्ये 71 दिव्य युग आहेत. मग दिव्य युग म्हणजे काय की दिव्य युगामध्ये 4 युग समावलेली आहेत. मग ती 4 युग कुठली आहेत तर सत्ययुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे, कलियुग आहे. हे आपल्याला माहिती आहे की नाही. मग हे जे युगांचं चक्र आहे त्याला दिव्य युग म्हणतात. असे 71 दिव्य युग झाल्यावर एक मन्वंतर, अशी 14 मन्वंतर झाले की एक कल्प, असे 36,000 कल्प म्हणजे एवढं हे ब्रह्मदेवाचं जीवन आहे. मग आपण इथे पाहिलं तर तुम्हाला इथे चार्ट मध्ये दिसत असेल तर आपलं हे कलियुगाचा कालावधी हा आणि द्वापार युगाचा कालावधी म्हणजे कलियुगाच्या बरोबर दुप्पट द्वापार युगाचा आहे, त्रेतायुगाचा बरोबर तिप्पट आहे आणि सत्ययुगाचा जो आहे तो बरोबर कलियुगाच्या चौपट असा तो कालावधी आहे. आपण आता लगेच पुढे जाणार आहोत. मग ब्रह्मदेवाचं जे आता आपण पाहिलं सॉरी हा तर आतापर्यंत ब्रह्मदेवाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे ब्रह्मदेवाचं जवळजवळ 50% आयुष्य जे आहे किंवा जीवन जे आहे ते संपुष्टात आलेलं आहे. मग 50% मध्ये संपुष्टात आलंय म्हटल्यानंतर 6 मन्वंतर संपलेली आहेत, 7वं मन्वंतर सुरू आहे. मग त्या 7वं मन्वंतर जे सुरू आहे त्याच्यामध्ये एका मन्वंतरामध्ये किती दिव्य युगाचं चक्र असतं की नाही. म्हणजे 7वं चक्र जे 7वं दिव्य युग आहे त्याच्यामधली 27 चक्र संपलेली आहेत. मग प्रत्येक चक्रामध्ये काय आहे सत्ययुग आताचं जे चक्र सुरू आहे त्याच्यामधलं सत्ययुग संपलेलं आहे, त्रेतायुग संपलेलं आहे, द्वापार युग संपलेलं आहे आणि आता कलियुग सुरू आहे. मग आता ह्या सुरू असलेल्या चक्रामध्ये दिव्य युगाच्या चक्रामध्ये कलियुगाची वेळ किती निघून गेलेली आहे तर 5117 वर्ष ऑलरेडी झाले. 5000 वर्ष होऊन गेलेली आहेत. म्हणजे जवळजवळ 50 वर्ष ब्रह्मदेवाची पूर्ण झालेली आहेत. मग आता हे आपल्याला जर आपण म्हटलं मग मनुचं जीवन जे आहे किंवा एका मनुच्या जन्मापूर्वीच म्हणजे ही जी भगवद्गीता जी आहे ही आपण म्हणू शकतो ही ह्या ब्रह्मांडामध्ये त्याच्यानंतर ब्रह्मांडातून ह्या पृथ्वी तलावर केव्हा आलेली आहे जवळजवळ 120 दशलक्ष वर्षांपूर्वीच आलेली आहे किंवा सांगितली गेलेली आहे. हे तत्वज्ञान गुरु शिष्य परंपरेप्रमाणे भगवंतांनी पृथ्वीवर पाठवलेलं आहे. पण कुठेतरी त्याच्या कालावधाने जर ते निघून गेलं तर भगवंत पुन्हा एकदा सांगता आहेत. मग ही गीता पृथ्वीवर कधी आली याचं जे प्रमाण जे आहे हे आपल्याला अजून एके ठिकाणी बघायला मिळतं आणि ते महाभारतात बघायला मिळतं. महाभारताचं जे शांती पर्व आहे त्याच्यामधला जो 348वा अध्याय आहे त्याच्यातला 51-52 श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे त्रेतायुगादौ चोतत विवस्वान मनवे ददौ मनुष्य लोकभृत्यर्थ सूतयेक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकुना च कथितो व्याप्य लोकावस्थितः. मग त्रेतायुगाच्या प्रारंभी म्हणजे सहस्राब्दी वर्षापूर्वी परमात्म्याशी संबंधांचे हे शास्त्र हे विवस्वान यांनी मनुला दिले होतं. मनुने मानव जातीचा पिता असल्याने पृथ्वी ग्रहाचा राजा महाराज इक्ष्वाकू यांना ते दिलं. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान श्री रामचंद्र हे प्रकट झाले आणि म्हणून भगवद्गीता महाराज इक्ष्वाकूंच्या काळापासून मानवी समाजात आली. म्हणजे जवळजवळ 2 मिलियन इयर्स अगो आपण म्हणू शकतो की ही गीता जी आहे ही पृथ्वी तलावर आलेली आहे. मग आता आपण आपला जो वेळ आहे आपल्या हातामध्ये जे घड्याळ आहे आणि जर ब्रह्मदेवाचं हे ब्रह्मांड याचा जर आपण कालावधी कंपेअर करायचा म्हटला तर आपला 1 सेकंद म्हणजे ब्रह्मदेवाचे 1 लाख वर्ष, आपला 1 मिनिट म्हणजे ब्रह्मदेवाचे 60 लाख वर्ष, ब्रह्मदेवाचा 1 तास म्हणजे आपले 3 करोड 60 लाख वर्ष आणि ब्रह्मदेवाचा 1 दिवस म्हणजे आपले किती होतात 8,640 करोड इतके वर्ष. तर आपलं एवढं आपल्याला हे आपला आणि ब्रह्मदेवाचा म्हणजे कालावधी आहे किंवा एका ब्रह्मांडाचा कालावधी आहे आणि आपल्या ह्या जीवात्म्याचा प्रवास जो आहे ह्या कालावधीमध्ये असा होत असतो. आणि म्हणून अर्जुनाचा जो प्रश्न आहे की हे कसं शक्य आहे तेव्हा भगवंत म्हणत आहेत
हे आपल्याला पुढच्या स्लाइड मध्ये मी तुम्हाला सांगते की अर्जुनाच्या ह्या प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फरक सांगितलेला आहे. तर 5व्या श्लोकामधला तर तो फरक मी सांगेन, पण आपण त्याआधी बघूया की भगवंत जी भगवद्गीता जी आहे किंवा हे तत्वज्ञान आहे किंवा हे ज्ञान जे आहे हे लुप्त झालेलं आहे आणि म्हणून ते पुन्हा एकदा पृथ्वी तलावर सांगण्यासाठी भगवंत इथे आलेले आहेत. आणि मग भगवंत आलेले आहेत, मग ते काय म्हणत आहेत? अजोपि सन्यम व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवामि मायया. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपामध्ये अवतीर्ण होत असतो. मग इथे भगवंत सांगत आहेत की मी प्रत्येक युगामध्ये अवतीर्ण होतो. आता ह्या युगामध्ये मी का अवतीर्ण झाला आहे? कारण की हे जे तत्वज्ञान जे आहे हे कुठेतरी लुप्त झालेलं आहे आणि म्हणून ते पुन्हा एकदा या पृथ्वी तलावर येण्यासाठी, पुन्हा एकदा या लोकांमध्ये पसरण्यासाठी पुन्हा मी इथे अवतीर्ण झालेलो आहे. भगवान श्रीकृष्ण हे अजन्म आहेत, त्यांचं शरीर दिव्य आहे. ते आपल्यासारखं नाही. आपलं शरीर कसं आहे? आपलं नाशवंत आहे, पण भगवान श्रीकृष्ण हे अजन्म आहेत. त्यांचं दिव्य शरीर आहे आणि ते पुन्हा सर्व प्राणी मात्रांचा, सर्व ह्या सजीवांचा उद्धार करण्यासाठी, हे तत्वज्ञान सांगण्यासाठी इथे त्यांच्या मूळ रूपात अवतीर्ण झालेले आहेत. मग ते केव्हा अवतीर्ण होतात? तर तेही सांगत आहेत. यदा यदा हि धर्मस्य, जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे धर्माचा ऱ्हास होतो आहे, ग्लानिर्भवति भारत, आणि अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जिथे जिथे अधर्माचं वर्चस्व वाढत आहे त्यावेळी हे भारता, हे अर्जुना, मी स्वतः अवतीर्ण होतो आहे. मग ते अवतीर्ण झाल्यावर ते कशासाठी अवतीर्ण होतात? तर परित्राणाय साधूनां, भक्तांचा उद्धार करण्यासाठी, विनाशाय च दुष्कृतां, दुष्टांचा विनाश करण्याकरिता, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, आणि पुन्हा एकदा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, दुष्टांचा नाश झाल्यावर पुन्हा एकदा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतो आहे. आणि मग आपण जर हे भगवंताबद्दलचं हे ज्ञान जाणून घेण्याचे आपल्या सर्व जीवांचे फायदे काय आहे किंवा आपण ते जाणून का घ्यायचं असतं, तर तेही सांगत आहे. जन्मकर्मच मे दिव्यम एवं यो वेति तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म न इति मामेति स अर्जुन. जो माझ्या या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही, तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. आता आपल्या दुसऱ्या अध्यायात आपण पाहिलेलं आहे की नाही, की आपण शरीर नाही, आत्मा आहोत. आपलं शरीर नाशवंत आहे, आत्मा हा शाश्वत आहे, चिरंतन आहे. त्यामुळे तो एक आत्माचा प्रवास कसा आहे की तो एक शरीर सोडतो आहे, पुढे दुसरं शरीर धारण करतो आहे. मग त्याचा प्रवास किती आहे, त्याचा कालावधी काय आहे? आता आपण या ब्रह्मांडाचा जो आपण चार्ट पाहिला त्याच्यामध्ये आपण तो कालावधी पाहिला, हो की नाही? मग माझा हा शाश्वत धामाची प्राप्ती करतो. म्हणजे इथे भगवंत काय सांगत आहेत की तो ह्या ब्रह्मांडातून, ह्या ज्या जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडतो आहे आणि त्याला मोक्ष प्राप्ती, वैकुंठ धामामध्ये तो प्रवेश करतो आहे किंवा वैकुंठ धामाची त्याला प्राप्ती होते आहे. की जो भगवंताचं हे सत्य हे जे आहे की भगवंत अवतीर्ण होतात, ते जन्म घेत नाहीत, ते अजन्म आहेत, त्यांचं दिव्य स्वरूप जे जाणतो, जे भगवंताबद्दल जाणतात, ज्यांना हे दिव्य ज्ञान माहिती आहे, त्यांच्याबद्दल भगवंत सांगत आहेत की ते ह्या भौतिक जगतामध्ये पुन्हा जन्म घेत नाहीत. मग आपल्यातला आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातला फरक काय आहे? तर जसा अर्जुनाचा प्रश्न आहे की हे मला का आठवत नाही, आणि मग आपण तर समकालीन आहोत, आणि मग त्याच्यावर भगवंत सांगत आहेत की मी कोण आहे, तुला हे आठवत नाही आहे कारण की तू एक सजीव आहेस, एक जीव आहेस, आणि त्यामुळे तू या जन्म मृत्यूच्या चक्रात अडकल्यामुळे तुला ह्या जन्माचं आठवत आहे, पण तुला मागच्या जन्माचं काही आठवत नाही आहे.
आणि भगवंत कोण आहेत? परमात्मा परमेश्वर आहेत. त्यामुळे त्यांना ह्या जन्माचं, मागच्या जन्माचा पूर्ण प्रत्येकाचा डेटा त्यांच्याकडे आहे. प्रत्येकाचं डेटा फाईल त्यांच्याकडे आहे. त्यामुळे प्रत्येकाचं त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना हेही माहिती आहे की जेव्हा भगवंतांनी नारायण जन्म घेतला होता तेव्हा अर्जुन नर ह्या त्यांचा मागच्या जन्मामध्ये नर या म्हणून त्या नारायणा म्हणजे भगवंताबरोबर ते होते. भगवंतांना तेही आठवत आहे, हाही जन्म आठवतो आहे, माहिती आहे आणि पुढचा सुद्धा भविष्यही त्यांना माहिती आहे. मग आपल्यामध्ये आणि परमात्म्यामध्ये, आत्म्यामध्ये परमात्म्यामध्ये काय फरक आहे? तर भगवंतांचं हे जे रूप जे आहे, आपण जर पाहिलं, एक मिनिट आहे बघा, कृष्णाचं जे रूप जे आहे हे शुद्ध सात्विक आध्यात्मिक रूप आहे. चिरंतन असं त्यांचं दिव्य शरीर आहे. असं कधी तुम्ही कोणी पाहिलेलं आहे का कोणी की भगवंतांचं कुठल्या मंदिरात तुम्ही गेला आणि तिथे ते वयोवृद्ध अशी पांढरी दाढी आलेली वगैरे अशी कुठली मूर्ती आहे किंवा असा कुठला फोटो आहे, असा कधी तुम्ही कोणी पाहिला आहे का? कुठल्याही कृष्ण मंदिरात, कुठल्याही मंदिरात गेला तुमच्यापैकी कोणीही? नाही. कारण की भगवंत त्याचं कारण असं आहे की भगवंत हे जे आहेत हे त्यांचं दिव्य शरीर आहे. त्यांचं चिरंतन असं शरीर आहे आणि ते चिरंतन आहे, सनातन असं आहे आणि त्यांचं आध्यात्मिक रूप आहे. त्यामुळे आपल्याला भगवंतांमध्ये जे आध्यात्मिक रूप दिव्य शरीर आहे. आपलं शरीर कसं आहे? आपलं शरीर हे नाशवंत आहे. आपलं शरीर हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर. मग स्थूल शरीर जे आहे, आता तुम्ही जर इथे पाहिलं तर बघा, ज्याला आपण ग्रॉस बॉडी म्हणतो, तर स्थूल शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आप, जल, वायू, तेज. तर ह्या पंचमहाभूतांनी आपलं हे स्थूल शरीर बनलेलं आहे. आणि सूक्ष्म शरीर कशामुळे बनलेलं आहे? तर मन, बुद्धी आणि अहंकार, मिथ्य अहंकार. तर ह्या 3 गोष्टींमुळे आपलं सूक्ष्म शरीर बनलेलं आहे. आणि स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर मिळून आपल्याला आपलं हे जे शरीर आहे आणि त्याला चेतना देण्याचं काम कोण करत आहे? तर आपल्यामध्ये स्थित असलेला आत्मा. आत्म्याची साईज किती आहे? तर आत्म्याची साईज आहे आपल्या केसाचा 10,000 केसाचा टोकाचा 10,000वा भाग. इतका सूक्ष्मतम असा आत्मा तुमच्या ह्या 5 फुटी 6 फुटी देहाला चेतना देण्याचं काम करतो. आणि तो ते का देऊ शकतो? कारण की त्या आत्म्याच्या हृदयामध्ये कोण स्थित आहे? तर परमात्मा स्थित आहे. आणि त्यामुळे आपले हे जे शरीर जे आहे, ज्याला आपण शरीर म्हणतो, जेव्हा आपल्यामध्ये चेतना आहे, आपल्यामध्ये आत्मा स्थित आहे, हो की नाही? ते जर बघा, एखाद्या मृत शरीराला आपण शरीर म्हणतो का? नाही. आपण लगेच त्याला बॉडी करून टाकतो. एखाद्या ह्याच्यातला जर जीव म्हणजे एखाद्याचा मृत्यू झाला तर आपण लगेच म्हणतो बॉडी. आपण असं कधीच म्हणत नाही ते शरीर किंवा ते. आपण लगेच त्याचा लगेच आपलं हे बदलतो, हो की नाही? त्याचं कारण असं आहे की त्याच्यामधला चेतना, त्याच्यामधला आत्मा, त्याच्यामध्ये स्थित असलेला परमात्मा जो आहे त्यांनी त्या शरीराचा, त्या देहाचा त्याग केलेला आहे. आणि मग ते पुन्हा पंचमहाभूतांनी बनलेलं जे शरीर आहे ते पुन्हा त्या पंचतत्वात विलीन करण्यासाठी आपण मग पुढचे ते अंत्यसंस्कार वगैरे करत असतो. म्हणजे आपलं शरीर जे आहे, आपला देह जो आहे तो नाशवंत आहे. भगवंतांचं शरीर जे आहे ते आध्यात्मिक शरीर आहे. मग आपण कालच पाहिलं की आपलं शरीर जे आहे किंवा आपण जे आहोत, आपण कोणाच्या नियंत्रणाखाली आहोत? तर 3 गुणांच्या नियंत्रणाखाली आहोत. तर 3 गुण हे कोणाद्वारे नियंत्रित होतात? तर मायेद्वारे नियंत्रित होतात. मोह मायेद्वारे. ह्या प्रकृतीमध्ये असलेल्या प्रकृतीचे जे गुण जे आहेत, ते गुण वैशिष्ट्य जे आहेत, तर त्याच्याद्वारे हे 3 गुण नियंत्रित होतात. पण भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? तर ह्या भगवान श्रीकृष्णांचाच विस्तार ही प्रकृती आहे. त्यात भगवान श्रीकृष्णांचाच अभिव्यक्ती म्हणू शकतो, म्हणजे हे 3 गुण आहेत. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्ण त्या 3 गुणांना नियंत्रित करत आहेत. पण आपण कोण आहोत? आपण एक जीव काय आहोत की आपल्याला ते 3 गुण जे आहेत ते आपल्यावर नियंत्रण ठेवत असतात. एक मिनिट हा. आणि मग आता इथे भगवंतांना जाणून घेण्यासाठी
कोण कोण सक्षम आहे की आपल्या म्हणजे मग तिथं त्याचं पण उत्तर इथे भगवंत सांगत आहेत की वितराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद भाव मागता ये यथा मा प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. मग आसक्ती, भय, क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले, माझ्यामध्ये स्थित असलेले, माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जो ज्या भावनेने मला शरण येतात त्याला अनुरूप असं फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जो ज्या भावनेने मला भजतो, की ज्याचं वितराग भय क्रोध म्हणजे आसक्ती, प्रलोभन, मोहमाया हे जे आहेत त्याचं त्यांनी त्याग केलेला आहे. भय नाही आहे. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्यासोबत कोण आहे? नेहमी आपल्यासोबत कोण आहे? परमात्मा आहे. हो की नाही? आपल्यामध्ये परमात्मा स्थित आहे आणि त्यामुळे भय उरत नाही. क्रोध क्रोध आपला हा मोठा शत्रू आहे. कामवासना आपली मोठी शत्रू आहे. तर त्याला आपण दूर लोटणं म्हणजेच आपण त्याच्यापासून मुक्त होणं, त्याला नियंत्रित करणं, हे कुठेतरी आपण जेव्हा करू तेव्हा निश्चित हे बाजूला सरलं की दिव्य ज्ञान काय आहे? तर दिव्य ज्ञानाच्या आपल्याला प्राप्ती आपोआप होते किंवा आपण दिव्य ज्ञान प्राप्त करतो. आपल्यातला शुद्ध सात्विक भाव जो आहे तो कुठेतरी वाढीस लागतो आणि आपल्याला त्या भगवंताबद्दलचं ज्ञान, भगवंत कोण आहेत, तर याची जाणीव होते किंवा ते ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते. जिथे ज्ञान मिळतं आपली श्रद्धा तशी वाढत जाते. जसा भाव तशी भक्ती, हो की नाही? तशी तुमची श्रद्धा. मग जसं जेवढं तुमचं ज्ञान वाढेल तेवढा तुमचा विश्वास वाढेल. कारण की विश्वास आणि श्रद्धा हे सुद्धा तुमच्या त्या तुमच्याकडे किती ज्ञान आहे किंवा तुमच्याकडे कुठल्या गुणांचा प्रभाव जास्त आहे, कुठल्या गुणांचा, रजोगुणांचा, तमोगुणांचा, शुद्ध सात्विक गुणाचा, कुठल्या गुणाचा प्रभाव जास्त आहे, तसा तुमचा विश्वास, तशी तुमची श्रद्धा, तसा तुमचा भाव, तशी तुमची भक्ती, तेवढं तुमचं भगवंतावर असलेलं प्रेम जे आहे ते हे सगळे टप्पे आहेत, ह्या सगळ्या पायऱ्या आहेत आणि मग त्या जसं आपण हळू एक एक पायऱ्या आपण पार करत जाऊ, तसं आपण ज्या पद्धतीने आपण भगवंताला शरण जाऊ, त्या पद्धतीने भगवंत आपल्याला त्यांची कृपा प्रसाद देतात. आपल्याला ते परत करत असतात. इथे आपल्याला भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यातलं तुम्हाला इथे बघत असेल तर गोमाता, त्याला भगवंतांच्या चरणाशीच कायम राहायला आवडतं आणि म्हणून गोकुळामध्ये भगवंत गोपाल, गायींचं पालन करणारा गोपाल म्हणून प्रसिद्ध होते आणि त्यांनी त्या गायींच्या खांद्यावर खेळले, कायम त्यांना चरणांशी जागा दिली आणि असे त्यांच्या त्या सहवासात ते राहिले. त्याच्यानंतर इथे बलराम यांचं उदाहरण आहे, की बलराम हे त्यांचे मोठे भाऊ होते. पण त्यांनी त्यांचे भगवान श्रीकृष्णांचे पाय चेपले, तर त्यांनी सुद्धा त्यांचे पुन्हा परतफेड म्हणून बलराम यांचे पाय चेपले. पण भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांचं नातं आपल्याला माहिती आहे की ते लहान भाऊ, मोठे भाऊ आहेत. पण भगवान श्रीकृष्ण हा सुद्धा भगवंतांचाच विस्तार आहे. संकर्षण किंवा आपण अनंत शेष ज्याला म्हणतो की त्यांचा विस्तार किंवा त्यांचा जन्म म्हणजे बलराम आहेत आणि ते मोठे भाऊ म्हणून ह्या अवतीर्ण झालेले आहेत ह्या काय म्हणू शकतो आपण द्वापार युगामध्ये. आता आपण लगेच पुढे जाणार आहोत की जसे आपला भाव तसा आपला श्रद्धा तशी आपली भक्ती, हो की नाही? मग ज्या पद्धतीने आपण भावभक्ती करत असतो, मग इथे भगवंत पुढे सांगत आहेत, मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. मग जसा आपला भाव, जशी आपली श्रद्धा, मग तुम्हाला भौतिक इच्छा प्राप्त करायच्या आहेत किंवा तुम्हाला इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या आहेत आणि म्हणून त्यासाठी तुम्ही भगवंताची भक्ती करता, पूजा अर्चा करतात, पूजा विधी करतात आणि त्यांची आराधना करतात. मग याला भगवंतांनी इथे
हरे कृष्णा. माझा आवाज येतोय? हरे कृष्ण. येतोय माताजी आवाज? मी कधीपर्यंत हरे माझा कृष्ण. कधीपर्यंत माझा आवाज गेला होता? मनुष्याच्या सकाम कर्मामध्ये. ओके ओके ठीक आहे, कारण की माझा रिकनेक्ट झाला त्यामुळे ठीक आहे, हरकत नाही. ओके. मग इथे आपण पुन्हा एकदा मी सांगते कारण की माझं कनेक्शन हे झालं. तर आपण बघतोय की माझा जर परत आवाज गेला ना तर तुम्ही पटकन कोणीतरी हँड रेस करा. हरे कृष्णा, म्हणजे मला समजेल. ओके. आपण इथे बघत होतो की मनुष्य या सकाम जगामध्ये म्हणजे आपण वेगळ्या पद्धतीने भगवंताची इच्छा आराधना करत असतो. म्हणजे आपण भगवंता आपल्या ज्या भौतिक इच्छा भौतिक मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण भगवंतांची आराधना करत असतो, भगवंतांची भक्ती करत असतो, त्यांची पूजा अर्चा करत असतो. मग आपण वेगवेगळ्या प्रतिदेवतांची पूजा अर्चा करतो की जेणेकरून आपलं जे मनोवांछित आहे, जे आपल्याला जी इच्छा आहे त्याची फळप्राप्ती व्हावी आणि ती फळप्राप्ती होते सुद्धा. मग याला भगवंतांनी इथे काय सांगितलेलं आहे? सकाम कर्म सांगितलेलं आहे. तर ह्या भौतिक सृष्टीमध्ये ह्या पृथ्वी तलावर अनेक मनुष्य जे आहेत ते सकाम कर्मामध्ये व्यस्त असतात, व्यग्र असतात. त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते भगवंताच्या वेगवेगळ्या देवतांची पूजा अर्चा करत असतात. मग इथे भगवंत सांगता आहेत की मी हे जे हा जो भौतिक प्रपंच आहे किंवा हा जो समाज जो आहे तो उत्तम पद्धतीने चालवण्यासाठी मी एका व्यवस्थेची स्थापना केलेली आहे. मग ते कुठली आहे? चतुर्वर्ण्यमया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारम अपि मा विद्य कर्तारम अव्ययम. मग भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजेस की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरी मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. म्हणजे आता इथे आपल्याला आपण कालपासून ऐकतो आहे किंवा इनफॅक्ट दुसऱ्या अध्यायापासून की चतुर्वर्ण व्यवस्था, वर्ण व्यवस्था. मग भगवंत इथे सांगतात की चतुर्वर्ण व्यवस्था. मग चतुर्वर्ण व्यवस्था कुठली आहे? की आपल्याकडे ब्राह्मण, त्याच्यानंतर क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि आपल्याकडे 4 आश्रम आहेत. वर्णाश्रम हे वर्ण झाले आणि आश्रम, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. तर ह्या व्यवस्थेनुसार तर ही व्यवस्था कशी आहे की भौतिक प्रकृतीचे 3 गुण म्हणजे आपल्यामध्ये असलेले गुण, मग सात्विक गुण जास्त आहे का, राजसी गुण जास्त आहे का, तमोगुण जास्त आहे, कुठल्या गुणाचा प्रभाव तुमच्यावर जास्त आहे आणि त्याला अनुसरून तुम्ही कुठलं कर्म करता आहात, तुमच्यामध्ये काय गुण कौशल्य आहे आणि तुम्ही कुठल्या तुमची कर्माची आवड आहे आणि कुठलं कर्म करता आहेत त्यानुसार तुमच्या या हे वर्ण ठरलेले आहेत. आणि अशा पद्धतीने 4 प्रकारचं विभाजन झालेलं आहे. आपण जर बघत असू तर हल्ली ह्या जगामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत की वर्ण व्यवस्था ही आपण जन्मानुसार घेतो की याच्या घरी जन्म झाला म्हणजे हा याचा वर्ण हा, त्याचा वर्ण तो, त्याची जात ती. आपण हे अगदी अगदी आपण म्हणू शकतो तो जन्म झाल्यावर जो जन्म दाखला असतो त्याच्यावर सुद्धा तुमची तिथे त्याच्यामध्ये तुम्हाला ते ऑप्शन असतं की तुम्ही कुठल्या वर्णात आहात, कुठल्या जातीमध्ये मोडतात. तर हे आपण आपल्याला भगवद्गीतेमध्ये हे समजतं की हे किती चुकीचं आहे. तुमची जात, तुमचं जे वर्ण जे आहे ते जन्मानुसार नाही, तर तुमच्यामध्ये कुठल्या गुणाचा प्रभाव जास्त आहे, कुठलं कर्म तुम्ही करता आहात त्याच्यावरून तुम्ही हे जे चतुर्वर्ण जे आहेत की ब्राह्मण, क्षत्रिय, त्याच्यानंतर शूद्र, वैश्य, तर ही त्याच्यानुसार तुम्ही ह्या कुठल्या वर्णामध्ये मोडता आहात तर हे तिथे सांगितलेलं आहे. ते गुणकर्मानुसार तुमचं विभाजन होत आहे.
आणि ही व्यवस्था जरी भगवंतांनी याचा करता जरी मी असलो तरी मी अव्ययीच अकर्ता आहे असं इथे भगवंत सांगत आहे. म्हणजे आता जरी भगवंतांनी ही व्यवस्था केलेली असली, एक मिनिट हा. माझा आवाज नाही येते का? हरे कृष्ण. येतोय आवाज. येतोय माताजी. येतोय ना? हा, बऱ्याच जणांनी मला इथे मेसेज आलेत की आवाज नाही येते म्हणून. एकदा आता तुमचं नेट चेक करा. हा, हरे कृष्ण. तर ही आपली चतुर्वर्ण व्यवस्था जी आहे ते गुण आणि तुमच्यामध्ये असलेले गुण आणि तुम्ही जे कर्म करता आहात तर ब्रह्मचर्य आश्रम म्हणजे आणि मग त्याच्यासाठी नियम जे आपल्याला शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. एक गृहस्थाश्रमी असतो तो अर्थार्जन करत असतो आणि म्हणून त्याच्याकडे त्याचा जो ब्रह्मचर्य आश्रम म्हणू शकतो किंवा वानप्रस्थाश्रम किंवा संन्यासाश्रम तर यांची जबाबदारी की यांना सांभाळण्याची आणि म्हणून दानाधी कर्म आपण जे म्हणतो की हे विहित कर्म आहे की तुम्ही दान कोणाला करणार तर तुम्ही ब्रह्मचर्य आश्रम ज्यांनी धारण केलेला आहे म्हणजे तुम्ही ब्राह्मणांना दान केलं पाहिजे. जे संन्यास आश्रम आहे कारण की ते अर्थार्जन करत नाही. ब्राह्मण काय करतात तर ते अत्यंत शुद्ध सात्विक त्यांच्यामध्ये भाव असतो. ते सात्विक गुण वाढलेला असतो. ते ज्ञानार्जनाचं काम करत असतात, ज्ञान देण्याचं काम करत असतात. ते अर्थार्जन करत नाही आणि म्हणून त्यांच्या संगोपनासाठी जे गृहस्थ आश्रमी आहेत त्यांनी दान धर्म करायचे असतात आणि त्यांचा आपली ही जी वर्ण व्यवस्था आहे, आपली ही जी आश्रम व्यवस्था आहे ही उत्तम पद्धतीने पुढे न्यायची असते. इथे भगवंत सांगत आहेत की हे विभाजन मी करून दिलेलं आहे. पण शेवटी कसं आहे की हे पुढे नेण्याचं काम, हे जे प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करायचं काम ते कोणाचं आहे तर हे आपलं आहे. हे या मानवजातीचं आहे, मनुष्यांचं आहे. हरे कृष्ण. इथे मला परत चॅट बॉक्स मध्ये मोनाली माताजी तुमचं एकदा नेट चेक करा ना. कारण माझा आवाज येतोय बऱ्याच जणांना. हरे कृष्ण. आता आपण पुढे जाऊया. मग पुढे भगवंत म्हणत आहेत नमा कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति मायोभिजानाति कर्म बहिन सबध्यते. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होतो. म्हणजे इथे भगवंत काय सांगत आहेत की मला मी कुठल्याही कर्म फळाच्या अपेक्षेशिवाय करतो किंवा हे कुठल्याही कर्माच्या मी बंधनामध्ये अडकत नाही. मग इथे आपल्याला एक उदाहरण आहे छोटस. इथे 2-3 उदाहरणं आहेत त्यातलं आपण एक बघूया की जेव्हा आपल्याला श्रीकृष्ण सुदामा यांच्या आपण अनेक कथा ऐकलेल्या आहेत. त्यातली एक कथा आपल्याला माहिती असेल, एक प्रसंग आपल्याला माहिती आहे की आपण एक प्रसंग असा आहे की द्वारकेला जेव्हा श्रीदामा भगवंतांना भेटायला आले तेव्हा भगवंतांनी त्यांचे खूप उत्तम पद्धतीने स्वागत केलं. त्यांना राजवाड्यात घेऊन आले. त्यांचे काय म्हणू शकतो आपण त्यांचे पाय धुतले आणि खूप उत्तम पद्धतीने त्यांचं स्वागत त्यांनी केलं. दुसरीकडे आपण म्हणू शकतो की तेव्हा त्यांनी विचार नाही केला की हा माझा मित्र आहे किंवा हा किती गरीब आहे किंवा मी एक राजा आहे, मी द्वारकाधीश आहे, असा कुठल्याही बंधनात अडकतच नाही. ते फक्त भक्ती, भावभक्ती, प्रेमभक्ती, हा माझा भक्त आहे आणि मी भगवंत आहे किंवा हीच प्रेम भक्ती हेच एक नातं असतं. इथे दुसरं आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाभारतामध्ये भगवंत म्हणाले होते की मी सारथी म्हणून राहीन पण मी कुठलंही शस्त्र उचलणार नाही. पण जेव्हा अर्जुनाला तत्वज्ञान सांगून सुद्धा अर्जुन युद्ध करत आहेत पण ते फक्त युद्ध करत आहेत, ते कुणालाही मारत नाही आहेत. त्यांचा बाण कोणाचीही छाती भेदत नाही आहे. हे दिसल्यानंतर त्यांनी ते रथातनं उतरले
आणि त्यांनी रथाचं चक्र घेतलं आणि ते फिरवत होते, ते पितामह भीष्म यांच्यावर फिरवत होते. तेव्हा अर्जुन त्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे की अर्जुन आले, त्यांनी क्षमा मागितली की तुम्ही तुमची तुम्ही हे घेतलेली आहे ती मोडू नका, की तुम्ही युद्धामध्ये सहभागी होणार नाहीत. तुम्ही फक्त मार्गदर्शक म्हणून राहाल, तर तुम्ही तुमची प्रतिज्ञा मोडू नका. मी जे आहे त्यांना मी युद्ध करून मी त्यांचे प्राण घेतो, असं म्हणून त्यांनी तेव्हा भगवंतांची क्षमा मागितली होती. ते गोकुळात तर ते इतके छान वावरत होते, म्हणजे जसा भाव, जशी भक्ती, तशा त्या भक्तांमध्ये ते वावरत होते. त्या पद्धतीने त्या प्रसंगानुसार ते भगवंत कर्म करत होते. म्हणजे ते भगवंत कुठल्याही कर्मामध्ये अडकत नाही. मग ते कुठल्याही पद्धतीचं असो. पण आपलं तसं आहे का? आपलं तसं नाही आहे. आपलं काय आहे? कर्मणो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मण अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गती. कर्माची गुंतागुंत एवढी आहे, कर्माच्या गुंतागुंती समजणं अत्यंत कठीण आहे. आणि म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणलं पाहिजे. मग आता आपल्याला एक विधत्य कर्म, विकर्म, सॉरी हा, तर हे आपल्याला इथं 3 प्रकार आहेत. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की विकर्मी. मग विकर्मी यांचं काय आहे की ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही, देव ह्या संकल्पनेवर विश्वास नाही, शास्त्रांवर विश्वास नाही. त्यामुळे ते विश्वास नाही, मग तिथे काय लिहिलं आहे त्याचं पालन करणं, ते नियम फॉलो करणं, ते काही ते पाळत नाहीत, ते मानत नाहीत. त्यामुळे काय होतं की जरी त्यांचा मनुष्य जन्म जरी मिळाला तरी पुढचा जन्म त्यांना अधःपतन होतं. मग ते मनुष्य जन्मामध्ये सुद्धा त्यांची जीवनशैली कशी असते? मांसाहार, जे नियम नाही, जे नाही करायचं ते सगळं करतात. म्हणजे मांसाहार खाणं, त्याच्यानंतर त्याच्यानंतर व्यसन करणं, त्याच्यानंतर जुगार खेळणं, म्हणजे ज्या गोष्टी नाही सांगितलेल्या आहेत, अनैतिक संबंध ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या जीवनशैलीमध्ये त्याच गोष्टींना प्राधान्य असतं. कारण की त्यांचा शास्त्रांवर विश्वास नाही, की जी काही पापकर्म जी आहेत, म्हणजे विकर्म म्हणजे काय, की तुमच्या आयुष्यामधली पापकर्म जी आहेत ती त्यांचा शास्त्रांवर विश्वास नाही, गुरूंवर विश्वास नाही, साधूंवर विश्वास नाही. आणि त्यामुळे आपला मनुष्य म्हणून जन्म झालेला आहे, तर आपण काय केलं पाहिजे, आपलं कर्तव्य काय असलं पाहिजे, कर्म काय असलं पाहिजे आणि आपलं गंतव्य स्थान काय आहे, या कुठल्याही गोष्टींचा त्यांच्यावर विश्वास नाही. आणि मग त्यांची कर्म अशी, की ती पापकर्म अशी वाढत जातात, त्याला आपण विकर्म असं सुद्धा म्हणतो. तर त्यांचं पुढच्या जन्मात अधःपतन होतं. मग पुढे आहेत सकर्मी. आता आपण पाहिलं सकाम भक्ती करण्यामध्ये बराचसा मनुष्य वर्ग त्याच्यामध्ये व्यग्र व्यस्त असतो. मग सकाम भक्ती काय आहे, की त्यांचा शास्त्रांवर विश्वास आहे, भगवंतांवर विश्वास आहे, पण मनात काहीतरी इच्छा आहे, भौतिक इच्छा आकांक्षा आहेत. त्यामुळे ते वेदांत शास्त्राचं पालन करतायत, वेदांचं पालन करतायत आणि त्या सांगितल्याप्रमाणे ते भगवंताची भक्ती करतायत, आराधना करतायत. पण मग काय होतं की म्हणजे ते पुण्य मिळवत आहेत, पुण्य कर्म करत आहेत, दान असतील, दान कर्म असेल, त्याच्यानंतर वेगवेगळी जी कर्म आहेत, वेगवेगळे यज्ञ कर्म आहेत, ते सगळं पूजाविधी सगळं करत आहेत. तर हे हे त्यांनी पुण्य गोळा करायचं काम करतायत. पण शेवटी काय, त्याचं पर्यावसन काय होत आहे की एक तर पुण्य जास्त झालं तर तुम्हाला एक तर स्वर्ग प्राप्ती होते, नाहीतर मग तुम्ही पुन्हा मनुष्य रूपामध्येच पृथ्वीवर जन्म घेऊन पुन्हा तुम्ही कर्म करायला लागतात, हो की नाही? म्हणजे याचा जर स्वर्ग प्राप्ती जरी झाली तरी शेवटी काय होतं की तुम्हाला पुन्हा तुमचं पुण्यकर्म क्षीण झाल्यावर तुम्हाला पुन्हा या मृत्यू लोकामध्ये, या पृथ्वी जलावर तुमचा पुन्हा जन्म होतो. म्हणजे विकर्म आणि सकर्मी जे आहेत ते ह्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतात. म्हणजे तुम्ही कुठलंही कर्म केलं, तुम्ही पापकर्म जरी केलं तरी ते भोगण्यासाठी तुमचा जन्म आहे. तुम्ही पुण्यकर्म जरी केलं तरी ते उपभोगण्यासाठी तुम्हाला जन्म घ्यावा लागतो. म्हणजे जे कर्मी आहेत किंवा विकर्मी आहेत तर त्यांचा जन्म मृत्यू ह्या फेऱ्यामध्ये ते अडकतातच.
पण आपल्याकडे अजून एक तिसरा प्रकार आहे, ते आहे अकर्मी. म्हणजे भगवंत गेले 2 अध्याय सांगत आहेत की माझ्या आनंदासाठी कर्म करा, मला अर्पण करा. आपण जेव्हा भगवंताला कुठलंही कर्म अर्पण करतो, त्यांच्या आनंदासाठी करतो, मग ते जे कर्म जे आहे ते अकर्म आहे. ते ह्या कॅटेगरीत मोडले जातं. मग भगवंताची भक्ती असेल, त्याच्यानंतर तुम्ही जो नामजप करता आहात, किती म्हणजे मी कुठल्या तरी कारणासाठी नाही, पण भगवंताच्या आनंदासाठी नामजप करते आहे. भगवंताच्या आनंदासाठी मी ज्ञान घेण्याचं काम करते आहे, भगवंताची सेवा करते आहे. मग असे जे लोक आहेत, मग आता हे कर्म विकर्म काय आहे, की तुम्हाला लगेचच त्याचं पुढच्या जन्मामध्ये जे काही भोगायचं आहे, उपभोगायचं आहे. पण अकर्माचं असं नाही आहे. त्याचा साठा जो आहे, त्याची शिदोरी जी आहे, त्याचा बॅलन्स जो आहे तो वाढत जातो. म्हणजे आपण 0 to 100 मध्ये जर पाहिलं, कदाचित मागच्या जन्मापर्यंत तुमचं अकर्म किंवा आतापर्यंत कालपर्यंत तुमचं अकर्म 0 असेल. पण आजपासून जर तुम्ही सुरुवात केली, ह्या जन्मामध्ये 5%, पुढच्या जन्मामध्ये अजून 10-15%, म्हणजे पुढच्या जन्मात सुरुवात 6% पासून होते आणि मग 15% जर तुम्ही गोळा केलं, तर ते 20%, त्याच्या पुढच्या जन्मात अजून 21 पासून सुरुवात. म्हणजे हे अकर्म जे आहे, ही शिदोरी, हा बॅलन्स वाढत जातो. वाढत जातो. 80-90% वर जेव्हा तुम्ही जाता, तेव्हा तुम्ही एखादाच जातो, तो संत पदावर, गुरुपदावर येतो. असे जे असतात हे सगळे अकर्मी असतात. आणि शेवटी काय, अकर्माचं पर्यावसन काय आहे, गंतव्यस्थान काय आहे, 100% झालं म्हणजे तुम्हाला मोक्ष प्राप्ती झाली, तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती झाली. तर हे आपण जे कर्म करतो, जी कृती करतो, त्याचं हे विभाजन आहे. त्यामुळे आपलं कर्म करताना आपल्याला हे दिव्य ज्ञानाची गरज आहे. आपल्याला त्याची जाणीव असण्याची गरज आहे, की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. आपण जर भगवंताच्या आनंदासाठी केलं, तर आपल्याला निश्चितच आपली आध्यात्मिक प्रगती सुद्धा वाढणार आहे आणि आपल्याला भगवंतापर्यंत सुद्धा आपण पोहोचणार आहोत. पण योग्य अयोग्य काय आहे, हे कळणं पण गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे. ते सुद्धा इथे भगवंत सांगतात. मग कोणाचं मार्गदर्शन? तत्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानीन तत्वदर्शिनः. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेलं आहे. म्हणजे गुरूंची, आध्यात्मिक गुरूंची तुम्हाला गरज आहे, किंवा तुम्ही आध्यात्मिक गुरु केलं पाहिजे. पण मग ते आध्यात्मिक गुरु कसे असले पाहिजे? पुन्हा तेच जे परंपरेतून आलेले आहेत, गुरु शिष्य परंपरा, आपल्याला ते थोडंसं आपल्याला चेक करणं म्हणू शकतो. कारण आपण कलियुगामध्ये आहोत. आपल्या आजूबाजूला एवढं काही आपण वाचत असतो, ऐकत असतो. त्यामुळे आपण ज्यांना गुरु करणार आहोत, ते गुरु शिष्य परंपरेतून आले आहेत की नाही, तर हे चेक करणं आपल्याला गरजेचं आहे. हे सुद्धा भगवद्गीतेत भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे. आणि त्यांच्याकडून आपण हे तत्वज्ञान घेऊन योग्य अयोग्य आहे हे जाणून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. तर आपल्या आजच्या ज्ञानयोगामध्ये आपण पाहिलं की आधी भगवंत कोण आहेत, भगवंतांबद्दलचं आपण ज्ञान, आपण त्यांच्याबद्दलची माहिती घेतली. त्यानंतर आपण वर्णाश्रम धर्म जो आहे, तर त्याची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे. गुणकर्म विभाजनानुसार जो भगवंतांनी त्याचं विभाजन केलेलं आहे. मग कर्मयोग, मग पुन्हा एकदा आपण कर्मणो यपि बोधव्य, म्हणजे आपण हे कर्माचं बंधन काय आहे आणि त्याचे 3 प्रकार काय आहेत, तर ते आपण कुठेतरी पाहिले. आणि त्यानंतर दिव्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तर हेही कुठे आपण आजच्या अध्यायामध्ये पाहिलं. आणि इथंच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.